रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। श्री विठ्ठल सुनील गावडे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित आई माऊली जनआशीर्वाद पॅनलचे प्रभाग क्रमांक 3 चे तरुण आणि तडफदार उमेदवार श्री विठ्ठल सुनील गावडे यांच्याकडे सध्या हेदुळगावचं उद्याचं भविष्य म्हणून पाहिलं जातं। विठ्ठल हे मुळातच सुशिक्षित आणि उत्साही तरुण असल्यामुळे सर्व गाव त्यांच्याकडे सध्या अपेक्षेने पाहतंय। विठ्ठल यांचा स्वभाव मुळातच मनमिळावू आणि लोकांशी असलेला दांडगा संपर्क यामुळे त्यांनी प्रचारात जोरदार आघाडी घेतली आहे। या निवडणुकीत ते भरघोस मतांनी विजयी होतील यात तिळमात्र शंका नाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।